अथांग विस्तीर्ण झालेल्या दर्याराजाला याच दिवशी कोळी बांधव जण नैवेद्य अर्पण करतो त्यामध्ये विशेष सहभाग असतो तो म्हणजे नारळी भाताचा। हा बघा किती मस्तपैकी लुसलुशीत आणि स्वादिष्ट झालेला आहे ना। अगदी साधी सोपी रेसिपी आहे। नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत। आजची रेसिपी आहे नारली भात आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद। तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य ते। मी इथे घरचं साजूक तूप घेतलेलं आहे, 1.5 वाटी पाणी, आणि इथे मी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून। इथे मी तांदूळ घेतलेला आहे बासमती आणि त्याला 1 तास भिजवून ठेवलेला आहे। आता जरुरी नाही का बासमतीच लागेल असं, तुमच्या घरचा कुठचाही तांदूळ घेऊ शकता। हो, जो आपण भाताला रेग्युलर यूज करतो ना तो कोणताही घेतला तरी चालेल। त्यानंतर मी इथे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी इथे केसर घेतलेला आहे आणि ते सुद्धा मी नारळाच्या दुधातच भिजवून ठेवलेलं आहे। नारळाचा चव मी इथे बदाम, पिस्ता, काजू, चारोली असं काप करून घेतलेलं आहे। त्यानंतर जायफळ आणि वेलचीची पूड करून घेतलेली आहे, लवंग, दालचिनी, मीठ आणि मी इथे सजवण्यासाठी काजू घेतलेले आहेत। मित्रांनो, सर्व साहित्यांचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे। आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया। आणि आजचा नारली भात आहे ना, तर तो आज आपण एका स्पेशल कढईमध्ये बनवणार आहोत। तर ती नेमकी कढई कोणती आहे ते आज आपण पटकन पाहून घेऊया। बॉक्स ओपन केल्यानंतर आपल्या हातात येते ती सुंदर आणि मजबूत अशी मेयर कंपनीची कढई, जी सिलेक्ट नावाने ओळखली जाते। या कढईच्या बेसबद्दल बोलायचं झालं तर 5 mm जाडीचा ॲल्युमिनियम सँडविच बेस मिळतो, ज्याने तुमचे पदार्थ खालून जळले जात नाही। कुकिंग प्रोसेस सुद्धा जलद गतीने होते। तसेच ही कढई हँडल करायला देखील तितकीच हलकी फुलकी असून तिची बनावट ही जापनीज स्टेनलेस स्टीलची आहे। आतील सरफेस हा तुम्हाला 26 सेंटीमीटरचा मिळतो। त्याचबरोबर वरचे झाकण हे शटर रेसिस्टंट ग्लासयुक्त आहे। या कढईत निकेल धातूचा कोणत्याही प्रकारे वापर केलेला नाही आहे, त्यामुळे तुमचे पदार्थ आरोग्याला उपयुक्तच ठरणारे असतील यात काही शंकाच नाही। कढईच्या हँडल्सला कंपनीने दोन्ही बाजूला सिलिकॉन ग्रिप्स दिलेले आहेत, त्यामुळे कढई गरम असताना तिला हाताळणे देखील खूप सोपं झालेलं आहे। या कढईची तुम्हाला 10 वर्षाची वॉरंटी मिळते। डिशवॉशर सेफ आहे आणि त्याचबरोबर ही कढई गॅस आणि इंडक्शन अशा दोघांवरही आपण तिला यूज करू शकतो। ही सर्वात मोठी गोष्ट आहे। मित्रांनो, तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना ही कढई गिफ्ट करू शकता। तसेच तुमच्या किचनसाठी सुद्धा ही कढई तितकीच लाख मोलाची आहे। मग पटकन ही कढई ऑर्डर करा। कढई ऑर्डर करण्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि सोबत हा माझा कूपन कोड आहे। हा कूपन कोड जर तुम्ही यूज केला तर आपल्या घरचा स्वाद या चॅनलतर्फे तुम्हाला मिळेल 15% डिस्काउंट। क्या बात आहे। मग लगेच ही कढई ऑर्डर करा। धन्यवाद। ही बघा, मी कढई आहे ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता हे झाकण आपण बाजूला काढूया आणि याच्यामध्ये ना साजूक तूप घालूया आणि थोडंसंच घालायचं आहे आपल्याला। गॅस पेटूया आणि गॅस स्लोच ठेवायचा आपल्याला। आता तूप तापल्याच्या नंतर हा सुका मेवा आहे ना तो घालूया आणि हे सजवण्यासाठी काजू घेतलेले आहेत ना ते सुद्धा घालूया। आता हे चांगलं आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे। हे बघा, मस्तपैकी सोनेरी रंगावर भाजून झाल्यानंतर आपण काढून घेऊया। आता पुन्हा याच कढईमध्ये आपण साजूक तूप थोडं घालूया। गॅस पेटूया आणि गॅस आहे ना स्लोच ठेवायचा आपल्याला। आता हे तूप गरम झाल्याच्या नंतर आपण हे दालचिनी आणि लवंग आहेत ना ते घालूया। मित्रांनो, दालचिनी आणि लवंग घालणं खूप गरजेचं आहे, तरच या नारळी भाताला जो स्वाद आहे तो एकदम खुलून येईल। थोडंसं आपण परतून घेऊया। आता हे परतल्याच्या नंतर आपण हे गूळ आहे ना ते घालूया
त्यानंतर हा खोबऱ्याचा किस आहे ना तो घालूया आणि हलकंसं परतून घ्यायचं आपल्याला। आणि हे गूळ आहे ना थोडंसं मऊ झालं ना तर त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया। आता यामध्ये ना पाणी घालायचं आपल्याला, एकजीव करून घेऊया आपण। पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला छानपैकी एक उकळी काढायची आहे, म्हणजे गूळ सुद्धा वितळून जाईल। ही बघा चांगली उकळी फुटायला लागलेली आहे। तर आता आपण यामध्ये दूध घालूया नारळाचं। ओ हो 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 हो, क्या बात है। त्यानंतर हा केसर आहे ना नारळाच्या दुधामध्ये भिजवलेला तो सुद्धा यामध्ये घालूया। हिरवी वेलची आणि जायफळची पूड आहे ना ती सुद्धा घालायची आपल्याला। त्यानंतर यामध्ये मीठ घालूया आणि थोडंसं मीठ घातलं ना का नारली भाताला एकदम छान चव येते। आता आपण हे चांगले एकजीव करून घेऊया। आता एकजीव झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपण एक उकळी काढायची आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बासमती तांदूळ आहे ना तो घालणार आहोत। आता मित्रांनो तुम्हाला इथे एक प्रश्न पडला असेल, बासमती भातच का? तर मित्रांनो बासमती भाताला एक स्वतःची एक विशिष्ट चव असते। तर थोडंसं म्हटलं की हा भात आपल्याला रिच बनवायचा आहे, तर त्यासाठी आपण हा इथे बासमती भात आहे तो सिलेक्ट केलेला आहे। पण जसं आईने तुम्हाला सांगितलेलं की जरुरी नाही की यामध्ये बासमती भातच यूज केला पाहिजे, तुमच्या घरी कोणताही असेल तर तुम्ही यूज केला तरी चालेल। ही बघा उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे। तर आता हा भिजवलेला बासमती तांदूळ आहे ना तो घालूया आपण। सर्व एकजीव करून घेऊया। आता आपल्याला हा भात आहे ना चांगला सुटसुटीत होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे आणि याच्यावर झाकण नाही ठेवायचं, नाहीतर पाणी आहे ना बाहेर येईल। आता तुम्ही पाहू शकता यामधलं पाणी आहे ना थोडं आटलेलं आहे। तर आता आपण झाकण ठेवायला हरकत नाही, जास्तीचं पाणी असले ना तर ते वर आलं असतं। आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि वाफेवरती शिजून घेऊया। आणि दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवायचं आहे, जर स्टेनलेस स्टीलच्या कढईमध्ये हा नारळी भात बनवत असाल, म्हणजे कोणताही पदार्थ जर तुम्ही बनवत असाल तर गॅस आपल्याला स्लोच ठेवून काम करायचं आहे। कारण स्टेनलेस स्टीलच्या कढईमध्ये कुकिंग प्रोसेस आहे ही फास्ट पद्धतीने होते, त्याच्यामुळे जो गॅस आहे आपला हा स्लोच ठेवायचा आहे। चला आता आपण झाकण उघडून पाहूया। ओ हो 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 हो, कसला भारी सुगंध सुटलाय। जबरदस्त। आता काय करूया, हा सुकामेवा भाजून घेतलेला आहे ना आपण तो घालूया। मी अगोदर का नाही घातला, कारण भातासोबत आहे ना एकदम शिजून निघाला असता। हो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या सुक्या मेव्याचा जो खमंगपणा आहे तो सुद्धा गेला असता। हा बघा आपला नारली भात आहे ना तयार झालेला आहे। तर आता आपण गॅस बंद करूया। आता आपण या वाटीमध्ये काजू लावून घेऊया आणि त्यानंतर आपण हा नारली भात आहे ना या वाटीमध्ये घालूया। ओ हो हो हो, जबरदस्त, कसला लुसलुशीत झालेला आहे। आता आपण हा नारली भात आहे ना या डिश मध्ये एक पलटी करून घेऊया। मित्रांनो पाहिली ना किती झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे। मग येत्या नारळी पौर्णिमेला नारळी भात हा घरी झालाच पाहिजे, बरोबर की नाही? पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्तपैकी साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात। मित्रांनो हाच व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेज आमचं लाईक करायला विसरू नका। चला अशीच एक साधी सोपी रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया। वेल काढून
आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू. आता कोणतेही इन्व्हेस्टमेंट न करता कमवा लाखो रुपये, तेही घर बसल्या. त्यासाठी प्ले स्टोर मधून मिशो ॲप डाउनलोड करून त्यात तुमची डिटेल फुलफिल करून घ्या. तुमचा OTP व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुम्हाला या ॲपमध्ये मेन्सवेअर, लेडीजवेअर, कुर्तीज, ऑर्नामेंट, होम फर्निश अशा बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतील. त्या तुम्ही घर बसल्या सेल करू शकता. सेल करण्यासाठी तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपची हेल्प सुद्धा घेऊ शकता. प्रोडक्ट सेल झाल्याच्या नंतर हे प्रोडक्ट स्वतः कंपनी तुमच्या कस्टमर पर्यंत पोहोचवेल. सेफ बिझनेस आहे आणि इझी अर्निंग आहे. हे ॲप डाउनलोड करण्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे आणि सोबत हा माझा रेफरल कोड आहे. हा जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा मिळेल. थँक्यू.